तिराळी कालव्याची कामां पुराय जालात। आयज सावन गोंयांत उदक येतले म्हूण काल WRD मंत्री सुभाष शिरोडकार उलयल्लो। काल राती म्हणजे आज फातोडेर पर्यंत सोंपला आणि त्यामुळे फाल्यां 23 तारखेक साधारणशे 12 पर्यंत उदक कालव्याक सोडटले। आणि हे प्रामुख्यान म्हणजे कमिटमेंट कित्याक लागून जर जाय जाल्यार उदकाची अडचण नातलाच्या दिसाक जावची न्ही। दीस उजवाडलो मात कालव्याची कामां पुराय जालीच ना। आज उदक येवपाचें ना म्हूण स्पष्ट जाला। गोवा राज्याला आजपासून ज्या पद्धतीने पाणी पुरवठा केला जाणार अशी जी माहिती मंत्र्यांनी दिली होती, मात्र आज या ठिकाणी पाणी पुरवठा आजपासून त्या ठिकाणी होणार नाही। महत्वाची बाब, या संदर्भात तिलारीचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तर तिथल्या अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे की गोव्याला जो पाणी पुरवठा करण्यात येणार होता त्याच्यामध्ये थोडेसे बदल झालेला आहे, कारण तिथल्या गेटमध्ये थोडासा तांत्रिक बिघाड आहे आणि त्या पार्श्वभूमीवर उद्यापर्यंत गोव्याला पाणी सोडण्याचं नियोजन तिलारीच्या अधिकाऱ्यांकडून केलं जाते। मात्र इथले जबाबदार अधिकारी जे आहेत ते तिलारीचे कार्यकारी अभियंता जाधव साहेब त्यानंतर कविटकर यांच्याशी सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो संपर्क होऊ शकणार नाही। प्रुडंटा खातीर संदीप देसाई।